नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. प्रश्न सुटावा जालो ना जाल्यार आंदोलन चड व्हड जातले. कुणबी समाजाचे तालुका अध्यक्ष अजित मिराशी. जोडा तालुक्यातल्या काळी व्याघ्र वाठारातल्या नागरिकांक रान खाते बेकायदेशीर रितीन स्थलांतरीत करता. तशेंच तालुक्यात वाडत आशिल्ल्या रान अधिकाऱ्यांच्या मनमानीपणा लागून लोकांक त्रास जाता. ताका लागून रान खात्याच्या अधिकाऱ्याचेर कारवाई करची अशी मागणी करून जोडा तहसीलदार कार्यालयात तालुका कुणबी समाजा वतीन मोर्चा काढलो. काळी व्याघ्र वाठारात रावच्या नागरिकांक प्रत्येकी 15 लाख रुपये नुकसान भरपाई दिवन रान खाते स्थलांतरीत करचे काम करता. ह्या खातीर एक सामाजिक संस्थेची नेमणूक केला. ही संस्था लोकांक हमीश दाखोवन लोकांक स्थलांतर करता असो आरोप केलो. आता जोडा तहसीलदारान 2 किंवा 5 नोव्हेंबर या तारखेक रान अधिकाऱ्याबरोबर बैठक घेवचे उत्तर दिला. जर या दिसाक प्रश्न सुटावो जालो ना जाल्यार आंदोलन चड व्हड जातले असो इशारो कुणबी समाजाचे तालुका अध्यक्ष अजित मिराशी हेमी दिलो. WCS हिसेट ಮಾಡಲೇಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಗೆ येत आहे त्यांना बिल पेडायचं झालं. त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये खेड्यामध्ये लाईट नाही. आज रामनगरमध्ये लोक जोड आहेत. याची परिस्थिती काय? सगळे गेले गोवाला, इकडे बेळगावला, तिकडे गेले. 3,000 रुपयाला एक हे झाले. त्यांना विलास नाही होता. 3,000 रुपयाला काय नाही. अगोदर त्यांना द्यायचं केलेलं म्हणजे बर्ची साईडला. तर बर्ची साईडला तिकडे पाणी होतं. तर यांनी नको म्हणून काय राजकारण लोक काय केलंय मला माहिती नाही. तर तिकडे जाऊन टाकले त्यांना. तिकडे जाऊन बंजर भूमी रामनगर मध्ये काय येतं, काय पिकताय? भात पिकताय काय, गहू पिकताय, काय पिकताय? तर रामनगरला बेकार लोक करून टाकले. तर पैसे दिलेले किती रोज राहतात ते? आता 15 लाख रुपये एक रेशन कार्डला दिले तर किती रोज राहतात? जमीन राहिलं तर किती ते रोज राहतात इकाला येत. तर असा NGO हे काय आहे बघा, हे एजंट केल्यासारखं करायला. एजंट गव्हर्नमेंट पण एजंट आहे. गव्हर्नमेंट एजंट कसं होतं, ह्याने NGO काय सांगतात त्यांनी ते ऐकतात. आता कायदा करणार आहे AC रूम मध्ये बसून काय ते बघून मॅप बघून फॉरेस्टचे मॅप बघून कायदा हे करतात. त्यासाठी बंधनो. आणि एक सांगतो, उमरीसाठी मी किती फाईट केलो. याच्यावरून हे आणलेलो आम्ही बेंगळुरून एक कमिटी आणून कुंभरी जी जमीन आहे याची यांनी पण गव्हर्नमेंट पण सांगितलंय कुंभरी जमीन त्यांची त्यांना हात लावू नको म्हणून. इकडे कोण विचारणार काय नाही. कुंभरी जमीन बी त्यांची, फॉरेस्ट बी त्यांचं, सगळं बी जोडा बी त्यांचंच म्हणून करायला बसलाय. 15 ಲಕ್ಷ ಜೋಡಕ್ಕೆ ದೊಡ್ಡದು. ಜೋಡಕ್ಕೆ ಜಂಗಲ್ದಲ್ಲಿ ಏನಿದ್ದಾರೆ ಫಾರೆಸ್ಟ್ ನಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ 15 ಲಕ್ಷ ಬಹಳ ದೊಡ್ಡದು. ಆದ್ರೆ ಜೋಡ ಟೌನಿಗೆ ಬಂದ್ರೆ 15 ಲಕ್ಷಕ್ಕೆ ಮನೆ ಸಿಗುದಿಲ್ಲ. ಹೊಲ ತಗೊಳ್ಳೋದು ದೂರ ಉಳಿತು, ಮನೇನೂ ಸಿಗುದಿಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಜೋಡ ತಾಲೂಕಿನ ಮೇಲೆ ಏನು ದೌರ್ಜನ್ಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸೂಪರ್ ಡೇ ಮಾಡಿದಾಗ ನಮ್ಮ ಜನರಿಗೆ 3,000 ರೂಪಾಯಿ 2,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಇಲ್ಲಿಂದ ಒಕ್ಕಲೆ ಬಿಡಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ಕೇವಲ 3,000 2,000. ರಾಮನಗರದಲ್ಲಿ ಇದ್ದಂತ ಜನರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बनवासी हिंगा 50 लाख रुपयाची लुटमार. कारवार. बेळगावच्यान सिद्धापूर वाटेन वयची आडके अरेका नट व्यापाऱ्याली कार आडोवन 50 लाख रुपये लुटिली तक्रार बनवासी पोलीस ठाण्यात दाखल केला. सांजेर 5:30 वाजता सुमारास आडके व्यवसायात वयताना व्यापाऱ्याली KA 05 MC 1597 ही गाडी आडून पैसे लुटले.
लाल रीच गाड्यांतल्यान चोरान पयशे लुटलात अशी तक्रार केली आसा. बनवासी पुलीस फुडली चौकशी करते असून फुडली माहिती मेळची बाकी आसा. राज्यात चक्रीवादळ येवची शक्यता, जनतेन सतर्क रावचो इशारो. कारवार, सध्या पावसाचे वातावरण, वेळ काळ ना आसतना पावस पडता. राज्यात चक्रीवादळ येवची भय आसा अशें हवामान खात्याचे IMD हेमी राज्याच्या जनतेक सतर्कतेचो इशारो दिला. शुक्रवार 21 ऑक्टोबरा सांजेचे समुद्रात चक्रीवादळ तयार जातले काय ना हेच बद्दल सखोल माहिती मेळटली अशें हवामान विज्ञानी MB राजेगौडा हेमी माहिती दिला. बुधवारा रात्री राजधानी बेंगळुरात 8 मिलीमीटर पावस पडलो. ब्रेस्तारा राज्याच्या विविध भागात पावस पडलो. अरबी समुद्रात जाल्ल्या वादळी वाऱ्यान 24 ऑक्टोबराक चक्रीवादळ येवची शक्यता आसा. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या करावळीत ऑक्टोबर 25 पर्यंत वारो उग्र रूप धारण करचो संभव असून मच्छीमारी बांधवांक समुद्रात उतरू जायना अशी समुद्र तीरार आशिल्ल्या स्थायीक आशिल्ल्या जनसमुदायान मच्छीमारी बांधवांक समुद्रात उतरू जायना आणि समुद्र तीरार स्थायीक आशिल्ल्या जनसमुदायान सतर्क रावू जाय असो आदेश दिला म्हूण प्रसार माध्यमांक कळयला. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजाराक वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. ग्रामपंचायतीचे टॅक्स ऑनलाईन मार्फत PDO आणि बिल कलेक्टर करतले. जिल्हा पंचायत CEO प्रियांका M. कारवार जिल्हा पंचायत सभागृहात 19 ऑक्टोबरा जाल्ल्या जिल्हा पंचायत कारवार आणि केनरा बँक हेमगेल्या जोड पालवान आयोजित केल्ल्या कार्यक्रमात हेच पुढे टॅक्स भरूक हेड ऑफिसात येवची गरज ना. ग्रामपंचायतीत टॅक्स आणि उत्पन्नाचो लेखाजोखा प्रयत्न करताना POS म्हणल्यार पॉइंट ऑफ सेल मशिनां सगळ्या ग्रामपंचायती दितले. आतापर्यंत 95 ग्रामपंचायतीक ही मशिनां दिलात अशें जिल्हा पंचायत CEO प्रियांका M हेमी सांगले. हेच पुढे ऑनलाईन मार्फत सगळे विनियोग करतले. या POS मशिना बद्दल कितें समस्या उरल्यार केनरा बँकाच्या टेक्निकल ग्रुपा मार्फत माहिती घेवन समस्या निवारण करतले. सगळे ग्रामपंचायत डिजिटलीकरण करतले. तेजेन ऑनलाईन मार्फत टॅक्स भरचे. या POS मशिना बद्दल सगळ्या PDO आणि बिल कलेक्टराक माहिती दिवन डेमो दितले अशी तेमी माहिती दिली. या वेळार जिल्हा पंचायतीचे लेखाधिकारी सतीश पवार, आनंद हबीब, रुद्रेश, जिल्हा पंचायतीचे संबंधित अधिकारी, विविध ग्रामपंचायतीचे PDO आणि बिल कलेक्टर हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.